सावंतवाडी तालुक्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितींचा अर्ज माघारी घेण्याची आज शेवटची तारीख होती आणि अर्ज माघारी घेण्याच्या या शेवटच्या तारखेनंतर खरं तर लढतीचं जे चित्र आहे ते थेट स्पष्ट झालेलं पाहायला मिळतं. सावंतवाडी तालुक्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा विचार करता इथे सुद्धा बिनविरोध पॅटर्न जो आहे तो आपल्याला पाहायला मिळाला. बांदा जिल्हा परिषद आणि शेर्ले पंचायत समिती या दोन जागा ज्या आहेत त्या बिनविरोध निवडून आल्याचं पाहायला मिळालं. त्यामध्ये बघितलं तर जिल्हा परिषदेसाठी 9 जागा खरं तर आहेत, मात्र 8 जागांवर आता लढत आहे. तर ज्या 18 जागा पंचायत समितीसाठी तिथे 17 जागांवर आता लढत होताना पाहायला मिळालं. आजच्या दिवसापर्यंत जर बघितलं तर 48 उमेदवारांनी माघार जी आहे ती घेतलेली आहे. त्यामध्ये अपक्ष आहेत, भाजपतले बंडखोर आहेत, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे सुद्धा काही उमेदवार जे आहेत ते माघार घेणाऱ्यांमध्ये पाहायला मिळाले. जिल्हा परिषदेसाठी 22 जणांनी अर्ज मागे घेतला आणि 20 जण रिंगणात आहेत, जे आता 8 जागांसाठी लढणार आहेत. पंचायत समितीसाठी 26 जणांनी माघार घेतली असून तब्बल 53 जण रिंगणात आहेत. ते 17 जागांवर आपलं नशीब आजमावतात. अशा पद्धतीनं एकूण 48 जणांची जी माघार आहे ती आजच्या दिवसात किंवा आजपर्यंतच्या या दिवसामध्ये झालेली पाहायला मिळते आणि निवडणुकीचं जे चित्र आहे ते कुठेतरी स्पष्ट झालेलं पाहायला मिळतं. आपण जिल्हा परिषदेपासून सुरुवात केली तर माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुप्रिया मडगावकर या भाजपच्या यांच्या विरुद्ध अपक्ष शिवानी नाईक ह्या रिंगणामध्ये आहेत. 3 अपक्षांनी आज तिथनं माघार घेतलेली आहे. कोंढवमधलं भाजपच्या महेश सारंग यांच्या विरुद्ध भाजपचे बंडखोर आणि अपक्ष उमेदवार मायकल डिसोजा रिंगणात आहे. इथलं जवळपास 4 जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यामध्ये माजी सभापती मंगेश तवणकर यांचाही समावेश आहे. माडगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 2 जणांनी गुणाजी गावडे आणि चंद्रकांत कुबल हे उभाटा शिवसेना आणि शिवसेनेचे अपक्ष उमेदवारी होते. या दोघांनी माघार घेतलेली आहे. विक्रांत सावंत भाजपचे त्यांच्या विरोधात विनोद सावंत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या रिंगणात आहेत. त्या दोघांमध्ये ही दुरंगी लढत होताना पाहायला मिळणार आहे. आंबोली हा बहुचर्चित मतदारसंघ होता, कारण थांबे आंबोली राजकारणामुळे गरम झालेली पाहायला मिळाली होती आणि इथनं भाजप आणि शिवसेनेत मैत्रीपूर्ण लढत होताना दिसणार आहे. सुप्रिया गावडे ज्या शिवसेनेच्या आहेत त्यांच्या विरोधात भाजपच्या शोभा गावडे इथे रिंगणात आहेत. अपक्ष उमेदवारांना आज तिथनं एक माघार घेतलेली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद मतदारसंघ खूप चर्चेचा ठरला आणि त्यामधलं जवळपास 6 जणांनी उमेदवारी अर्ज जे आहेत ते माघार घेतले आणि 3 जण त्या ठिकाणी आता आपलं नशीब आजमावत आहेत. त्यामध्ये भाजपचे संदीप गावडे रिंगणात आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ रिंगणात आहेत. तर अपक्ष भाजपचे बंडखोर गंगाराम म्हणजे अमय पै जे आहेत ते आपलं नशीब आजमावत आहेत. हे तिघे या ठिकाणावरनं रिंगणात आहेत. प्रमोद गावडेंनी या ठिकाणावरनं माघार घेतली. माघार घेताना त्याला अश्रू अनावर झालेले आपण पाहिले असतील किंवा दृश्य सुद्धा आपण यानंतर पाहणार आहोत. खरं तर त्यांनी राजकारणातलं कुठेतरी बाजूला जाण्याचं किंवा आता आपण थांबतोय अशा पद्धतीचं भावनिक आवाहन आपल्या मतदारांना करत आपल्या देवदेवतांची मुलांची शपथ घेत आमिषाला आपण बळी पडलो नाही अशा पद्धतीचं विधान करत त्यांनी या निवडणुकीतून आपण माघार घेत असल्याचं सांगितलं आणि एक भावनिक वातावरण या निमित्तानं पाहायला मिळालं. इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघातनं जर बघितलं तर भाजपचे जे मंडळ अध्यक्ष आहेत, जे अपक्ष उमेदवार तिथलं बंडखोरी करतात ते स्वागत नाटेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवला. त्यामुळे झेवियर फर्नांडिस जे शिवसेनेचे आहेत त्यांच्या विरोधात थेट त्यांची लढत होते आणि अपक्ष नितीन राऊत हे रिंगणात आहेत. तिरंगी लढत इथनं होते. शिवसेना उभाटाचे फिलिप रॉड्रिक्स आणि माजी सभापती मानसी धुरी यांनी इथनं माघार घेतली. त्यामुळे त्या ठिकाणची ही लढत आता आपण पाहिलेली अशा पद्धतीने होते. मयवर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेना आणि भाजप आमने सामने मैत्रीपूर्ण लढत होताना दिसते. प्रियांका नारोजी शिवसेनेच्या आणि अपर्णा सातोस्कर भाजपच्या तिथनं मैदानात आहेत. अपक्ष सचला केरकर यांनी तिथनं माघार घेतली आहे, मात्र सानिका शेवडे या रिंगणात कायम आहेत. बांदा जिल्हा परिषद मतदारसंघ यापूर्वीच बिनविरोध झाल्याचं पाहायला मिळालं. सुशांत पांगम अपक्ष उमेदवार त्यांनी तिथनं माघार घेतली होती आणि त्यामुळे बांद्यातनं प्रमोद कामत हे बिनविरोध निवडून गेलेत. औरंगा जिल्हा परिषद मतदारसंघातनं शिवसेनेचे सुधन कौठणकर यांच्या विरोध ज्या भाजपच्या बंडखोर उमेदवार आहेत माजी सभापती शर्वणी गावकर यांनी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवलाय. तिथनं अपक्ष उमेदवार सिद्धेश नाईक हे सुद्धा रिंगणात आहेत. अमय आनंदकर आहेत, त्यांनी आपला अर्ज मागे घेतलाय. त्यामुळे या ठिकाणी थेट लढत ही त्या दोघांमध्ये होते. शिवसेना आणि अपक्ष भाजपच्या बंडखोर यामध्ये ती लढत होताना पाहायला मिळते. पंचायत समितींचा जर विचार करता जी शेर्ले पंचायत समिती आहे ती बिनविरोध या ठिकाणी ठरलेली आहे. त्या ठिकाणी भाजपचे महेश धुरी बिनविरोध निवडून आले. जगन्नाथ धुरी जे अपक्ष उमेदवार होते त्यांनी आज माघार घेतल्याचं पाहायला मिळालं. माडखोल पंचायत समितीचा विचार करता अनिता राऊळ भाजप, अपक्ष अग्नी राऊळ आणि उज्ज्वल रेणुळकर शिवसेना उभाटा यांच्यामध्ये थेट लढत होते. अपक्ष सुनयना कास्कर यांनी माघार घेतली.
आंबोली पंचायत समितीचा विचार करता अच्युत गावडे अपक्ष, मायकल डिसोजा शिवसेना, रुपेश गावडे अपक्ष, शशिकांत गावडे भाजप यांच्यात लढत होते. बबन गावडे उभाटा शिवसेना, रणजित गावडे आणि सदाशिव नार्वेकर अपक्ष यांनी माघार घेतल्याचं पाहायला मिळालं. कोलगाव पंचायत समितीमध्ये पुन्हा एकदा महायुतीमध्ये आमने सामने मैत्रीपूर्ण लढत दिसते. त्यामध्ये गौरी धुरी अपक्ष, अश्विनी कोकळे यांनी अपक्षांनी माघार घेतली असली तरी रणजित किळवे ज्या शिवसेनेच्या आहेत त्यांच्या विरोधात भाजपच्या विफॉर्म असलेल्या संध्या हळदणकर तिथे निवडणूक रिंगणात कायम राहिलेल्या आहेत. त्यामुळे कोलगावात सुद्धा ही आपल्याला रंगत पाहायला मिळणार आहे. कलम 20चा जर विचार करता प्रशांत देसाई अपक्ष उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात त्यांनी माघार घेतली असताना पंढरी लक्ष्मण राऊत, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या विरोधात शिवसेनेचे रमाकांत रावजी राऊत मैदानात आहेत. अपक्ष असणारे प्रसाद गावडे, राजन राणे यांनी माघार घेतली. प्रथमेश सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आणि त्यांनी कायम ठेवला. निवडीचा विचार करता भाजप आणि शिवसेनेमध्ये फाईट दिसणार आहे. काँग्रेसने सुद्धा इथे आव्हान उभं केलंय. भाजपकडनं प्रशांत सुकी, काँग्रेसकडनं संदीप सुकी, शिवसेनेचे दीनानाथ कशाळकर निवडणूक रिंगणात आहेत. दशरथ कोकरेंनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेतला. कारविडेतनं भाजपच्या प्राजक्ता केळुसकर यांच्या विरोधात 3 अपक्ष उभे आहेत. रिया परब या अपक्षातली माघार घेतली. समिता सावंत, आरती गावडे, निकिता परब या अपक्ष उमेदवार त्यांना या ठिकाणी आव्हान देताना पाहायला मिळतात. तळवड्याचा जर विचार करता हा एक महत्वाचा मतदारसंघ मानला जातो. इथनं भाजपच्या अपक्ष असणाऱ्या अर्चना चंद्रकांत जाधव यांनी माघार घेतली. त्यामुळे शिवसेनेच्या सुष्मिता जाधव, अपक्ष प्रज्ञा जाधव, काजल जाधव आणि उभाटा शिवसेनेचा श्वेता जाधव निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यातला जो निवडून येणार आहे तो थेट सभापतीपदी बसणाऱ्या आरक्षणामुळे ही लॉटरी या मतदारसंघाला लागलेली आहे आणि त्यामुळे यातला जो निवडून येईल थेट सभापती पदावर जाऊन बसणार आहे. पाचगाव पंचायत समितीचा विचार करता अपक्ष संजय कांसेंनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. रुपेश नाटेकर यांनी आपला अर्ज मागे घेतलाय. उभाटा शिवसेनेचे मंगेश राठोड यात कायम असून जितेंद्र गावकर अपक्ष, रुपेश बिर्जे भाजप आणि आबा सावंत अपक्ष असे जे उमेदवार आहेत ते कायम राहिलेले आहेत. या ठिकाणी चौरंगी लढत होताना पाहायला मिळणार आहे. इन्सुली पंचायत समितीचा विचार करता शिवा गावडे आणि उभाटा शिवसेनेचे फिलिप रॉड्रिक्स यांनी माघार घेतल्यामुळे अपक्ष योगेश केनी, सदाशिव राणे, शिवसेनेचे रामचंद्र चराटकर आणि भाजपच्या विठ्ठल पालव यांच्यात थेट लढत होताना पाहायला मिळणार. मैत्रीपूर्ण लढत इथेही पाहायला मिळते. कोळगाव पंचायत समितीचा विचार करता उभाटा शिवसेनेचे पांडुरंग राऊळ आणि त्यांच्या विरोधात भाजपचे गौरव मोळी हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अपक्ष राजेंद्र म्हणजे राजू परब यांनी भाजपचे जे बंडखोर होते त्यांनी माघार घेतली आहे. मराठे पंचायत समितीचा विचार करता अपक्ष उमेदवार आशांकिता भोंद्रे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे शिवसेनेच्या उत्कर्षा गावकर यांच्या विरोधात अपक्ष समीक्षा गावकर आणि तन्वी परब निवडणुकीच्या रिंगणात आहेत. शेर्लेचं मगाशी जसं म्हटलं तिथनं जगन्नाथ दुरेंनी माघार घेतल्यामुळे महेश दुरे भाजपचे बिनविरोध निवडून आले. मळेवाडचा जर विचार करता मळेवाडमध्ये सगळ्यांनीच आपले अर्ज कायम ठेवले. त्यामध्ये मनीषा गोवेकर राहू ज्या उभाटा शिवसेनेचे उमेदवार आहेत, धनश्री हेमंत मराठे भाजपच्या, तर तेजल मुळी ह्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. इथे सुद्धा महायुतीत आमने सामने मैत्रीपूर्ण लढत होताना बघायला मिळते. औरंगाचा जर विचार करता स्नेहल नेमळकर अपक्ष, सुवर्णा तिरोडकर उभाटा शिवसेना, नेहा कमळी भाजप आणि उमा बुडे ज्या होत्या अपक्षांनी माघार घेतलेली आहे. तिरंगी लढत होती. कांद्यामध्ये रुपाली शिरसाट भाजपच्या त्यांच्या विरुद्ध ऋतिका नाईक अपक्ष आहेत आणि त्यामध्येही लढत होते. भावेलीचा विचार करता तिथले तब्बल 4 जणांनी उभाटा शिवसेनेच्या रावजी परब यांच्यासह 3 जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. 3 अपक्ष आहेत. अपक्ष रमेश मिरगुड, शिवसेनेचे शरद धाऊसकर, भाजपचे अष्टविनायक धाऊसकर आणि काँग्रेसचे पीटर फर्नांडिस जे आहेत ते निवडणुकीच्या या रिंगणात आपल्याला पाहायला मिळतात. नावेलीमधलं हे चित्र आपल्याला दिसून येतं. सातारड्याचं चित्र पंचायत समितीचं बघितलं तर शिवसेनेचे शेखर मांजरेकर विरुद्ध अपक्ष प्रवीण परब, उभाटा शिवसेनेचे उदय पारिकर रिंगणात आहेत. उल्हास परब अपक्ष उमेदवार तिथनं त्यांनी आज माघार घेतलेली आहे. तांबोळीचा विचार करता सर्वात शेवटचा हा मतदारसंघ आहे पंचायत समितीचा. त्यामधलं शिवसेनेच्या प्रियांका देसाई यांच्या विरोधात जान्हवी सावंत आणि अर्चना पांगल या अपक्ष आहेत. मिताली सावंत यांनी अपक्ष उमेदवार आहेत तिथलं माघार घेतलेली पाहायला मिळतं. अशा पद्धतीनं संपूर्ण तालुक्यातलं जिल्हा परिषद पंचायत समितीचं हे चित्र आहे. त्यानंतर बांधा जिल्हा परिषद आणि शेर्ले पंचायत समिती या बिनविरोध झालेला आहे. 48 उमेदवारांनी आजपर्यंत माघार घेतली आहे. आज शेवटचा दिवस माघारीचा होता आणि यात काही बंडखोर भाजपातले कायम राहिलेले पाहायला मिळतात. शिवसेनेच्या काही उमेदवारांनी आज माघार घेतल्याचं दिसून आलं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यात अगदी क्वचित स्वरूपात दिसल्याचं पाहायला मिळतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा यामध्ये क्वचित पाहायला मिळतो. म्हणजे पण इथे दिसतच नाही. त्यामुळे या सगळ्या काही पक्षांनी काही ठिकाणी अपक्ष उमेदवारांना किंवा काही ठिकाणी महाविकास आघाडीतल्या घटक पक्ष असणाऱ्या उमेदवारांना समर्थन दिल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे काही ठिकाणी थेट लढत ही
भाजप आणि शिवसेना या दोन महायुतीतल्याच मित्र पक्षांमध्ये होताना पाहायला मिळते. अशा पद्धतीनं आज मागे घेतल्यानंतरचं जे चित्र आहे ते स्पष्ट झालेलं आहे. या सगळ्यामध्ये खरी फाईट होणारी आहे. काही ठिकाणी दुरंगी, काही ठिकाणी चौरंगी लढत होताना दिसते. आज चिन्ह वाटप सुद्धा अपक्ष उमेदवारांना झालेला आहे. म्हणजे काही क्षणापूर्वी निवडणूक निर्णय अधिकारी समीर गारे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी हे उमेदवारांना चिन्ह जे आहे ते वाटप केलेलं आहे आणि मोजून 7 दिवस त्या उमेदवारांकडे राहिलेले आहे ते चिन्ह त्या मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्या चिन्हाचा प्रचार करण्यासाठी. त्यामुळे आता हे अपक्ष उमेदवार एवढ्या मोठ्या मतदारसंघात, ज्या मतदारसंघामध्ये 3-3, 4-4 गावं येतात, त्या मतदारसंघातल्या या गावांपर्यंत, त्या मतदारांपर्यंत कशा पद्धतीनं आपलं चिन्ह पोहोचवतात हे पाहण्यासाठी साईडचा विभाग कोकण सगळं सांगतो.